आज आपण बनवणार फ्लॉवरचे पराठे। इथे मी ना अर्धा किलो फ्लॉवर घेतलेला आहे ना, असं मी ना ह्याचे तुकडे करून घेतले आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे। हा आपण जो आहे ना फ्लॉवर बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे। हे पहा, माझ्याकडे इथे बारीक किसणी आहे, या बारीक किसणीने किसायचा आहे। जर तुम्ही जाड किसणीने किसलात तर मग पराठे फुटू शकतात, तेव्हा बारीक किसणीचाच वापर करायचा आहे आपल्याला। आता इथे मी तुम्हाला जे वाटण आपण घेणार आहे पराठ्यासाठी ते दाखवते। इथे आपण घेतलं अर्धा इंचपेक्षा कमी आलं, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या 5 आणि थोडीशी कोथिंबीर। ही कोथिंबीर आपण वाटणात नाही घालणार आहे, ही आपण पराठ्यामध्ये जेव्हा आपण मिक्सचर बनवू तेव्हा ॲड करणार आहे। हे वाटण आहे आपलं आलं, लसूण आणि हिरवी मिरची। चला तर मग आता सगळ्यात आधी पराठे बनवण्यासाठी आपण फ्लॉवर किसून घेऊया। हे पहा बस, इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक घेतलेला आहे। आता मिक्सरच्या भांड्यात हे आपण वाटून घेणार आहे। त्याआधी मी तुम्हाला दाखवते की आपण फ्लॉवर कशा प्रकारे किसून घ्यायचा आहे। तर हा स्वच्छ धुतलेला फ्लॉवर आहे, असा देठ ठेवायचा आहे म्हणजे तुम्हाला पकडता येईल जेव्हा तुम्ही किसाल तेव्हा। आणि बारीक किसणीने छान असा बारीक हा फ्लॉवर किसून घ्यायचा आहे। हे पहा, इथे बघू शकता तुम्ही, जास्त वेळ लागत नाही किसण्यासाठी। फ्लॉवर अगदी पटपट होतो, फक्त 10 मिनिटात हा पूर्ण फ्लॉवर किसून होतो। हा देठ आपल्याला घ्यायचा नाही, हा फक्त तुम्हाला पकडण्यासाठी आहे की तुम्ही हे पकडून किसू शकता व्यवस्थित। हे पहा, अशा प्रकारे आपण पूर्ण जो फ्लॉवर आहे ना तो किसून घ्यायचा आहे। त्यामुळे आपल्याला हे देठ जे आहेत ना हे असे मागे ठेवायचे आहे फ्लॉवरच्या, म्हणजे आपण इझिली हे फ्लॉवर जे आहे ना ते छान असं किसू शकतो बारीक किसणीने। हे पहा, किस बघा तुम्ही, एकदम बारीक आहे। हे पहा व्ह्यूअर्स, इथे ना आता आपण मिरची, अद्रक आणि लसूण वाटून घेतलेलं आहे। तर याच्यामध्येच आपण काय करायचं ना, अर्धी वाटी आहे ना ही शेव टाकायची। ह्याच्यामुळे काय होतं ना, बाइंडिंग येतं पराठ्याला, आणि पराठ्याला जर काय पाणी सुटलं असेल तर हे पाणी खेचून घेतं। जर तुमच्याकडे शेव नसेल, ही मी भुजिया शेव घेतली, आलू भुजिया असते ना ती घेतलेली, ही 5 रुपयाचं पाकिट आहे। जर तुमच्याकडे ही शेव नसेल, तुम्ही साधी बेसनची शेव वापरली तरी चालेल। बुंदी असेल, बुंदी सुद्धा तुम्ही वाटून टाकू शकता। बुंदी नसेल तर तुम्ही भाजून बेसन आहे ना 2 ते 3 चमचे ॲड करू शकता। ते देखील नसेल तर फुटाण्याची जी डाळ असते ना त्याची पावडर 2-3 चमचे टाकली तरीही चालेल। आता आपण ही भुजिया जी आहे ना मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे, आणि ही देखील ह्या मिश्रणाबरोबर ग्राइंड करून घ्यायची, आपल्याला छान अशी बारीक करायची आहे। हे पहा व्यूअर्स, तुम्ही बघू शकता आपलं जे भुजिया शेव, आलं, लसूण आणि हिरवी मिरची पेस्ट आहे ते छान असं वाटून झालेलं आहे। तर आता आपण हे का वाटीमध्ये काढून घेऊया। हे पहा व्ह्यूअर्स, आता आपला पूर्ण फ्लॉवर जो आहे ना तो किसून झालेला आहे। तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ। आपण हे चवीनुसार मीठ लगेचच टाकायचं आहे ह्याच्यामध्ये, तर ह्याला नंतर आपण मीठ ॲड करणार नाहीये, तुम्हाला आत्ताच मीठ ॲड करायचं आहे जितकं तुम्हाला लागणार आहे। आणि हे मीठ ॲड केल्यानंतर आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं। त्याआधी मी तुम्हाला दाखवते की मी मसाले काय काय घेतलेले आहेत। इथं मी घेतला अर्धा चमचा आमचूर पावडर, 1 मोठा चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गोडा मसाला, पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि 1 छोटा चमचा जिरा पावडर। हे आपले मसाले आहेत सुके, जे आपण ह्याच्यात ॲड करणार। ह्याच्यामध्ये कुठला मसाला नसेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही मसाला ॲड करू शकता किंवा कमी करू शकता। आता आपण जे आहे हे व्यवस्थित असं फ्लॉवर जो आहे ना मिक्स करून घेणार आहे। आणि हे मीठ मिक्स केल्यानंतर काय करायचं ना, लगेचच आपण हा घट्ट पिळून घ्यायचा। हे मिश्रण अजिबात सोडायचं नाहीये, असं जर तुम्ही सोडलं ना की खूप जास्त पाणी होतं ह्याच्यामध्ये। त्यामुळे हे व्यवस्थित असं छान असं मिक्स करून कालवा, आणि मग ह्याला घट्ट असं पिळून घ्यायचं आहे, नाहीतर जे तुमचं मिक्सचर आहे ना ते खूप ओलं ओलं होईल आणि पराठे करताना ह्याला खूप पाणी सुटेल। तर हे छान असं रगडून रगडून हाताने मॅश करून हे मिश्रण मिक्स करायचं आहे। आणि मीठ टाकल्यामुळे काय होतं ना, ह्याला लगेचच पाणी सुटतं। तर हे पहा, आता आपण हे जे आपलं मिश्रण आहे ना ते छान असं घट्ट पिळून घ्यायचं आहे। पूर्ण पाणी जे आहे ना
ते काढून टाकायचं आहे. घट्ट दाबायचं आहे. पाणी अजिबात ठेवू नका. एक्स्ट्रा जे मीठ असेल ना ते सुद्धा निघून जातं फ्लॉवरच्या पाण्याबरोबर. आणि इथे एका भांड्यात हे किस काढून घ्यायचं आहे. तर घट्ट पिळायचं आहे. हे पहा. हे पहा व्ह्यूअर्स, इथे ना आता आपण छान असं फ्लॉवर किसून घेतलेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये जे आहेत ना हे मसाले जे मी तुम्हाला दाखवले ते ॲड करायचे आहेत. त्यानंतर जे आपण हे जे भुजिया मिक्सचर बनवलं होतं, आलं लसूण हिरवी मिरची आणि भुजिया सेव, ते पण ॲड करायचं. ह्याच्यामुळे काय होतं, थोडंफार जर पाणी असेल ना राहिलेलं फ्लॉवरमध्ये किसलेला, तर ते देखील हे ओढून घेते भुजिया. आणि आता आपण ह्याच्यात टाकायची आहे कोथिंबीर. भरपूर अशी कोथिंबीर टाका, छान टेस्ट येते. आणि मी इथे ॲड करणार आहे एक प्रोसेस चीजचा क्यूब. चीज ऑप्शनल आहे पण खूप स्वादिष्ट लागतं आणि मुलं देखील आवडीने खातात हे चीज, त्यामुळे तुम्ही नक्की ॲड करा. हे पहा, पूर्ण मी चीज घेतलेलं आहे. तुम्ही हे प्रोसेस चीजच वापरा, इथे मोझरेला वगैरे वापरू नका, कारण पराठा आहे ना, तर प्रोसेस चीजची टेस्ट छान येते ह्याच्यामध्ये. आता हे आपण मिक्स केलेलं आहे. आता आपण हे मिश्रण जे आहे ना हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे जे चीज, मसाले, भुजिया जे आपण टाकलेली आहे ती सगळी अशी एकजीव होईल. आणि आपलं जे स्टफिंग आहे ना त्याचा आपल्याला छान असा गोळा देखील बनवता येईल. तुम्हाला हवा आहे तर तुम्ही चमच्याने पण मिक्स करू शकता, पण सगळे मसाले ना व्यवस्थित मिक्स होतात हाताने, त्यामुळे मिक्स करायचं आहे तुम्हाला हे मिक्सचर. हे पहा, आता आपलं मिक्सचर जे आहे पराठ्याचं तयार आहे. आणि हे पहा, अजिबात ह्याला पाणी सुटलेलं नाही आहे, कारण आपण ह्याचं जे पाणी आहे ना एक्स्ट्राचं ते पिळून घेतलेलं आहे. हे पहा व्ह्यूअर्स, इथे ना मी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. आपल्याला हे पहा, आपल्या पराठ्याचं मिश्रण मिक्स जे तयार आहे. आता आपण काय करायचं ना, पराठा लाटायचा आहे. ही पहा, छोटीशी अशी आपण आता हे वाटी तयार करायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या पराठ्याची जी स्टफिंग आहे ना ती अशी भरून घ्यायची आहे. मग जितकी शक्य होईल तितकी तुम्ही भरू शकता. आणि असं जसं आपण पुरणपोळी भरतो ना, अगदी तसेच पराठे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. आणि हे नॉर्मल गव्हाचं पीठ आहे जे आपण चपातीला मळतो ना, अगदी तेच आहे. एक्स्ट्राचं पीठ मी काढलेलं आहे. या पिठामध्ये काही नाही, फक्त मीठ आणि थोडंसं तेल. जे आपण चपातीला मळतो अगदी तेच पीठ आहे, फक्त सॉफ्ट आहे थोडंसं, बाकी काही नाही आहे. आता आपण थोडंसं पीठ लावलेलं आहे. एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे, म्हणजे पराठे जे आहेत ना ते फुटणार नाही. आणि हळूहळू दुसऱ्या हाताने गोल गोल फिरवत जायचं आहे, म्हणजे सगळीकडे जी स्टफिंग आहे ना ती छान अशी पांगते. आणि तुम्हाला जितका पातळ जाड हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पराठा लाटून घ्यायचा आहे. आणि हा पराठा अजिबात फुटत नाही, लाटण्याला चिकटत नाही. तुम्ही बघू शकता, हे पहा, इतपत जाडीचा मी ठेवलेला आहे. आता आपण इथे मी तवा ठेवलेला आहे तापायला, तर आता आपण पराठा ह्याच्यामध्ये टाकूया. तुम्ही ह्याला तूप, बटर, तेल काहीही वापरू शकता भाजण्यासाठी. मी इथे तेलाचा वापर करणार आहे. तर इथे मी तुम्हाला आणखीन एक पराठा जो आहे ना तो लाटून दाखवते. तुम्ही हाताने पण अशी बारीक करू शकता. जर तुम्हाला लाटण्याने नसेल लाटायची तर अशी वाटी बनवून घ्यायची आहे. आणि हे आपलं पराठ्याची जी स्टफिंग आहे ती भरपूर अशी भरायची आहे. हे पहा,
हे पहा, आता आपण ही स्टफिंग साईडला ठेवूया आणि हा गोळा पिठामध्ये घोळवायचा आहे आणि ह्याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपला तव्यातला पराठा पलटून घ्यायचा आहे. जास्त ह्याला पीठही लावायला लागत नाही. हलक्या हाताने हा पराठा बघा तुम्ही, सगळीकडून ह्याला पार कोपऱ्यापर्यंत स्टफिंग आहे. आता आपण ह्याला तेलावर छान भाजून घेऊया. इथे मी ना थोडंसं तेल लावते पराठ्याला. छान असं भाजून घ्यायचं आहे आणि किसल्यामुळे ना फ्लॉवर लगेचच शिजतो. मीडियम फ्लेमवरती आपण छान असे पराठे भाजून घ्यायचे. मुलं तर खूप आवडीने हा पराठा खातात आणि ह्याची चव तर खूप छान होते. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. जर तुमची मुलं फ्लॉवरची भाजी खात नसेल तर ही पराठ्याची रेसिपी ट्राय करा, खूप आवडेल त्यांना. खूप टेस्टी आणि स्वादिष्ट होतो हा. चीज आणि आलू भुजामुळे ह्याच्यामध्ये एक वेगळीच टेस्ट येते. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करून पहा. हे पहा, आपला पराठा छान असा मी मस्त असा खरपूस ब्राऊन कलरवरती भाजून घेतलेला आहे. आता मी दुसरा पराठा जो आहे ना तो तव्यामध्ये टाकते. हा देखील आपण मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. मी पराठा छान असा पलटून घेतलेला आहे. तेल लावायचं आहे ह्याला. दुसरी भाजत आली बाजू की त्या साईडलाही तेल लावून घ्यायचं मस्तपैकी. पहा, आपला पराठा किती छान फुगलाय, पूर्णपणे फुगलेला आहे हा, बघू शकता तुम्ही. हे पहा, दुसऱ्या बाजूने देखील मी छान असं याला तेल लावून घेते. हे पहा, दुसरा पराठा पण आपला छान असा मस्त भाजून रेडी आहे. हा पहा कसा दिसतो आपला पराठा. आता हे पराठे मी तुम्हाला सर्व करून दाखवते. अशाच प्रकारे मी सगळे पराठे करून घेणार आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आपले मस्त असे गरमागरम पराठे तयार आहेत. त्यासोबत मी ठेवलेलं आहे दही. हे गोड दही आहे. मी थोडीशी काश्मीरी मिरची पावडर आणि कोथिंबीरने गार्निश केलंय. कसे दिसतात आपले फ्लॉवरचे पराठे? दिसतात ना टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा, पराठा अगदी खुसखुशीत, सगळीकडून काठोकाठ ह्याला स्टफिंग आहे, तुम्ही बघू शकता.